नमस्कार, गुड मॉर्निंग. आपण आलो आहोत जंगल सफारी येथे. स्टॅच्यू ऑफ युनिटी बघितल्यानंतर खूप खरं तर कंटाळा आला होता उन्हामध्ये फिरून, पण आज तिकीट होतं जंगल सफारीचं. चला तर मग जंगल सफारी एक्सप्लोअर करूया. आपण आता आलो जंगल सफारीमध्ये. तर उन्हानं हाल बेहाल झालेले आहेत, तरी पण तिकीट होतं आजचं. सो जाऊया, बघूया जंगल सफारी काय आहे. 200 रुपये तिकीट आहे. बघ तिकीट किती मी सांगेन तुम्हाला. सो चला जाऊ, आनंद घेऊ जंगल सफारीचा. जंगल सफारी आतमध्ये आल्यानंतर इथे ओरिएंटेशन सेंटर आहे आणि ओरिएंटेशन सेंटरमध्ये आपल्याला काय काय पाहायचं याचं ओरिएंटेशन दिलं जातं डिजिटली. सो तुम्ही इथे येऊन ओरिएंटेशन घेऊ शकता आणि मग जंगल सफारीची टूर करू शकता. इथे खूप एक स्क्रीन लावलेली आहे आणि प्राणी येताना दाखवलेत आणि तुम्ही त्याची मजा पण घेऊ शकता. बरेच लोक त्याची मजा घेत आहेत. सो आम्हीसुद्धा याची थोडीशी मजा घेऊ आणि मगच पुढे जाऊन मी तुम्हाला दिसतो आहे आणि मोठे मोठे प्राणी स्क्रीनवर येत आहेत. असं इकडे जंगल सफारीमध्ये ओरिएंटेशन सेंटरमध्ये याची मजा आहे. सो ती मजा घ्या आणि पुढे बघा, हे बघा मी स्क्रीनवर दिसतो आहे. सो आता कुठले कुठले प्राणी आता सध्या कोंबड्या दिसत आहेत. सो मोठे मोठे सुद्धा प्राणी इकडे येतात आणि लोक त्या हत्ती आला. सो अशा रुचीर पळत पुढे गेलेल्या स्क्रीनजवळ आणि ही आहे खरं तर या स्क्रीनची मजा. सो लेट्स एक्सप्लोर जंगल सफारी. इथे सिंह झाडाखाली सावलीला बसलेला आहे, निवांत आपल्याला पाहायला मिळतो आणि मोठाच्या मोठा आवार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा सिंह पाहायला मिळतो. सगळे लोक त्याला बघत आहेत, त्याची त्याला जाणीवसुद्धा नाही आहे. शांत कदाचित जेवण झालं असेल त्याचं, त्यामुळे बसलेला आहे निवांत सावलीच्या इथे. सावलीमध्ये आराम करतोय हा सिंह. हा आहे वाघ, म्हणजे पांढरा वाघ असं म्हणू आपण त्याला. म्हणू काय आहेच. तो मस्त पोज देतोय आणि छान फिरतोय. त्याची जी कक्षा आहे, आता बघा गडागडा लोळतोय आणि इकडे जवळ आल्यामुळं मी त्याचा जवळून शॉट घेतला. कसा आपल्याकडे पाहतोय बघा, असं वाटतच नाही की तो पिंजऱ्यामध्ये आहे. आणि हा सुद्धा बहुतेक छान झाडाच्या गारव्याला येऊन आता बसतोय, आराम करतोय. सो ही दुपारची वेळ असल्यामुळं याची आराम करण्याची वेळ असावी. सो हा आहे पांढरा वाघ. सो अशा बॅटरी ऑपरेटेड व्हेकल्स आपल्याला जंगल सफारीमध्ये एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी न्यायला आहेत, तर तुम्ही यूज करू शकता. सो आम्ही आता अशाच व्हेकलमध्ये बसलो आहोत आणि एक्सप्लोअर करतो आहे जंगल सफारी. एका डेस्टिनेशनवरून दुसऱ्या डेस्टिनेशनला या व्हेकलमधून निघालो आहोत. हा जाताना तुम्हाला दाखवतो आहे आवार. आतले रस्ते तसे अजून कच्चे आहेत आणि आजूबाजूला तुम्ही बघताय काही प्राणीसुद्धा इकडे आपल्याला पाहायला मिळतात. सो हा आवार खूप छान आहे आणि खरं तर या बॅटरी ऑपरेटेड व्हेकलमुळं बऱ्यापैकी सगळा आवार फिरता येतो. हा बघा गेंडा तुम्हाला दिसतो इकडे. हा गेंडा आहे, एका कोपऱ्यामध्ये शांत उभा राहिलेला आहे. सो असे बरेच प्राणी जर या व्हेकल नसतील तर आपल्याकडून चुकून जातील, कारण सगळं चालत फिरणं
सगळ्यांना शक्य नाही, कारण हे आहेत गौरेडे. सो असं फिरताना आपल्याला आतमध्ये काही पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. पक्ष्यांसाठी एक बंदिस्त आवार इथे केलेला आहे. सो फुलपाखरंसुद्धा आहेत इथे, पक्षी आहेत. सो हे पाहूया आणि मग बाहेर जाऊन राहिलेलं जंगल सफारी पाहूया. कारण इथे दिवसभर फिरल्यानंतर जर बॅटरी ऑपरेटेड व्हेकल असतील तर निवांत सगळं पाहता येतं. हे आहेत पोपट. सो मोर आहे छान बंदिस्त आवारामध्ये, याच्यामध्ये मोर आपल्याला पाहायला मिळतोय. अजून वेगळे वेगळे पक्षी आहेत इथे. सगळ्यांची नावं मला काय माहीत नाहीत आणि सगळे मुक्तपणे वावरताना आपल्याला दिसत आहेत. तर पाहूया हे पक्षी आणि मग जाऊया या आवाराच्या बाहेर. रुचिर शहाळ्याचा आनंद घेत आहे. म्हणजे शहाळा. Everybody needs a break, right? Sometimes I wait for just an hour more. What's the rush? Who's calling? Who's calling? I won't ask for much. All I want is sleeping on a Sunday. The morning can put the day on hold, and if we want a sunray, for harder days. Stay a minute or just wait until Monday. Can we just stay in bed and watch the world go by? What a long night, the week was dragging by. I deserve a morning for myself and I. Proud of my work, I turned it around. आणि रुचिरचं फोटो सेशन चालू आहे.
फोटो सेशन करण्यामध्ये त्याला खूप आनंद होतो. आणि ही ट्रिप आता पेटपूजेकडे जाऊया आपण. सो पेटपूजा इथे छान बाहेरच्या बाजूला पेटपूजा करण्यासाठी कॅफेज आहेत. तुम्ही अमूल तर सगळीकडे आहेच आहे. होक्को नावाचा एक ब्रँड आहे, बरेच ब्रँड आहेत, हॅवमोर आहे. तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. सो आपण आता जंगल सफारी बघितली आहे आणि तुम्हाला मी दाखवलंच काय काय प्राणी जिथं आहेत ते सगळे दाखवलेत. आपण मेन रोडनं आलो की सगळे डेस्टिनेशन त्या रोडच्या आजूबाजूला आहे. सकाळपासून तरी जे पाहतोय ते आजूबाजूला आहेत. चला, जंगल सफारीचा हा व्हिडिओ, नंतर बाहेर फूड म्हणजे अमूलचं शॉप, सगळं फूड्सचं इथं अमूल इथलंच असल्यामुळे इथं अमूलच्या बरेच शॉप्स आहेत आणि रिजनेबल रेटसुद्धा आहेत. म्हणजे कोल्ड कॉफी किंवा अमूलचे तसेच सगळेच रेट रिजनेबल आहेत. सो एन्जॉय करा जंगल सफारी. इथंपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि शेअर करा. थँक्यू सो मच. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.